नमस्कार मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारे आपण वेगवेगळे जे पेटीमधलं घटक आहेत किंवा साहित्य आहे त्याचा वापर करून आपण रोज नवीन नवीन काही ना काही गोष्टी शिकतोय, बरोबर आहे की नाही? तर आज पाऊच क्रमांक 10 मधलं शेवटचं जे साहित्य आहे ते साहित्य काय आहे हे आपण पाहणार आहोत। तर पाऊच क्रमांक 10 मध्ये साहित्य क्रमांक 29 प्राणी व पक्षी व त्यांचे अन्न, वस्तू क्रमांक 52, वस्तू क्रमांक 53 आणि वस्तू क्रमांक 53 याच्यामध्ये प्राण्यांची चित्र कार्ड आहेत, कार्ड होल्डर आहेत आणि प्राण्यांचे अन्नाचे चित्र कार्ड्स आहेत। अशा पद्धतीने याच्यामध्ये साहित्य आहे। आपण काय करूया, प्रथमतः याच्यातलं साहित्य काढून देऊया याच्यातलं साहित्य कार्ड। प्रथमतः काय आहे तर प्राणी आणि पक्षी यांचे चित्र कार्ड, प्राणी पक्षी आणि यांचं चित्र कार्ड आहे आपल्याला। त्याच्यामध्ये बघा कोणकोणते प्राणी आहेत, कुत्रा, माकड, गाय, शेळी, वाघ, पोपट। तर अशा पद्धतीनं हे चित्र कार्ड आहेत। तर याचबरोबर आपल्याला काय आहे ती चित्र आणि चित्राचे चित्र जोडण्यासाठी काय आहे त्याच्यामध्ये कार्ड होल्डर, हे सुद्धा आपण काढून घेऊया। पलक ते चित्र कार्ड आणि कार्ड होल्डर काढून घे। तर अशा पद्धतीने ही चित्र आहेत आणि छोटी छोटी कार्ड आहेत, बरोबर नाही? आता त्या कार्ड होल्डरमध्ये कसं बसवायचं हे आपल्याला माहीत आहे, तर आपण हे पहिल्यांदा बसवून घेऊया। हे बसवून घ्या कार्ड, तोपर्यंत आपण हे चित्र बघून घेऊया। कार्ड होल्डरमध्ये कार्ड लावून झाली का रे? तर बघा कार्ड होल्डरमध्ये कार्ड लावून झालेलं आहे। तर प्रथमचं चित्र कशाचं आहे बघूया आपण। पहिलं चित्र कशाचं आहे? गवत। दुसरं? तिसरं? झाडाची पानं, छान। नंतर मांस, नंतर हड्डी किंवा हाड आणि शेवटी मिरची। अशा प्रकारची एकूण हे 6 चित्र आपल्याला दिलेली आहेत आणि इथं ते प्राणी आहेत, बरोबर आहे? आता बघा आपण दोन्ही गोष्टी बघूया एकत्र। आता पहिला कोणता प्राणी आहे? तो कुत्रा काय खातो सांगा, त्याचं अन्न काय आहे? तर तुम्ही तिथलं ते कार्ड होल्डर उचलायचं आणि त्याच्या त्या चौकोनी बॉक्समध्ये ठेवून घ्यायचं आहे। अगदी बरोबर, कुत्रा काय खातो तर हाड किंवा हड्डी आपल्या भाषेमध्ये। दुसरा प्राणी कोणता आहे? माकड काय खातो? अगदी बरोबर, केळी। तिसरा प्राणी कोणता आहे? गाय काय खाते? गवत किंवा चारा। घे मनस्वी घे, ओके, छान। त्यानंतर शेळी काय खाते? झाडपाला, घ्या झाडपाला, अगदी बरोबर। त्यानंतर वाघ काय खातो? मांस, घ्या त्याच्यात मांस ठेवा, तिथं चित्र त्याच्यामध्ये, अगदी बरोबर। आणि शेवटी पोपट काय खातो? पोपटाला मिरची आवडते, हिरवी मिरची, छान। तर अशा पद्धतीनं त्या चित्र कार्ड्समध्ये त्या प्राण्याचं अन्न आपण व्यवस्थितरित्या लावलेलं आहे। परत एकदा पाहूया बघा, कुत्रा, हड्डी, माकड, केळी, गाय, चारा किंवा गवत, शेळी, झाडपाला, वाघ, मांस आणि मिरची, पोपट मिरची। अशा पद्धतीनं हे प्राणी आणि त्यांचं अन्न आपण लावलेलं आहे। अगदी सोपा घटक आहे का नाही? आवडला? ओके।